बासुंदी बनवताना दूध तळाशी लागतं का? सांदीची भांडी काळी पडतात का? आलं लगेच खराब होतं का? रोज आपण किचनमधल्या अनेक समस्यांना सामोरं जात असतो, म्हणून आज मी तुम्हाला काही अशा सोप्या किचन टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या किचनशी रिलेटेड सर्व प्रॉब्लेम्स लगेच दूर होणार आहेत। कधी कधी बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्यात तळाशी दूध लागतं। अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तुम्ही एखादी स्वच्छ वाटी किंवा ताटली पातेल्याच्या तळाशी ठेवू शकता। याने काय होईल, तुम्ही चमच्याने जेव्हा वरून ढवळत असाल त्यावेळेस वाटी सुद्धा आतल्यात फिरत राहील आणि त्यामुळे दूध तळाशी लागणार नाही। नंबर 2, कधी कधी आपण बाजारातून खूप जास्त आलं एकत्र खरेदी करतो, मग ते लगेच खराब होतं आणि फेकून द्यावं लागतं। यावेळेस तुम्ही जास्तीचं आलं कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवा आणि जेव्हा हवं असेल तेव्हा ते आलं स्वच्छ करून वापरा। नंबर 3, बऱ्याचदा काय होतं, आपण कोशिंबीर बनवताना काकडी कापून वापरतो, त्यामुळे त्या काकडीला लगेच पाणी सुटतं। अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, अशा वेळेस तुम्ही काकडी कापून वापरण्याऐवजी तुम्ही काकडी किसून वापरू शकता। लक्षात ठेवा, किसलेल्या काकडीला लगेच पाणी सुटत नाही, त्यामुळे तुम्ही ही काकडी कोशिंबीरमध्ये वापरू शकता। नंबर 4, कधी कधी वांगी भाजली तरीही त्याची साल निघत नाही। म्हणजे कधी कधी काय होतं, वांग्याचं भरीत बनवताना आपण वांगी भाजून घेतो पण त्याची साल मात्र निघत नाही। अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला वांगी एकदा भाजून झाली की लगेचच ती एका भांड्यात ठेवायची आणि त्याला झाकून ठेवायचे, यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघेल। नंबर 5, बऱ्याचदा काय होतं, बऱ्याचदा दही लवकर घट्ट होत नाही किंवा त्यामध्ये पाणी जमा राहतं। अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला मातीच्या मडक्यात दही ठेवायचे, यामुळे त्यातलं पाणी शोषलं जाईल आणि दही एकदम घट्ट होईल। नंबर 6, चांदीची भांडी काळी पडतात तेव्हा काय करावं, बऱ्याचदा चांदीची भांडी काळी पडतात, धूळ जमा होते आणि चमक सुद्धा निघून जाते। अशा वेळेस तुम्ही चांदीची भांडी किंवा दागिने दाताच्या पावडरने पॉलिश करू शकता, त्यामुळे चांदीच्या वस्तू एकदम नव्यासारख्या निघतात। नंबर 7, बऱ्याचदा बटाटे उकडवताना बटाटे लवकर उकडत नाहीत, अशा वेळेस काय करावं, अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, बटाटे लवकर उकडले जावे म्हणून तुम्हाला बटाट्यांची एका बाजूची साल आधीच काढून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला बटाटे उकडायला ठेवायचेत। अशा पद्धतीने बटाटे उकडवले तर ते पटकन उकडले जातील। सो याच होत्या आजच्या सोप्या आणि स्मार्ट किचन टिप्स। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा। जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा। जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील। बाय बाय।